नमस्कार, रांगोळी डिझाईन विथ सुधामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। चातुर्मास सुरू झालेला आहे, त्यानिमित्त आज आपण आणखीन एक पारंपरिक रांगोळी पाहणार आहोत। ही रांगोळी 4 ते 4 ठिपक्यांची आहे आणि ही रांगोळी आहे रामभक्त हनुमानाची मारुतीची रांगोळी आहे। ही आपण चातुर्मासामध्ये आणि अधिक मासामध्ये किंवा कुठल्याही चैत्र मासामध्ये वगैरे म्हणजे जी आपण शुभ मानली जातात मास त्या मासांमध्ये दर शनिवारी देवापुढे काढायची असते। आणि ही रांगोळी काढल्यानंतर आपली सर्व संकट अडचणी ही दूर होतात असं मानलं जातं। आणि रांगोळी बघा अतिशय सोपी आहे, कमी जागेत आणि कमी वेळेत काढून होते आणि काढल्यानंतर अतिशय सुंदर दिसते। म्हणजे आपल्याला अगदी हनुमानाचं रूप त्याच्यामध्ये दिसतं बरं का। तर अशा अनेक वेगवेगळ्या पारंपरिक रांगोळी आपल्याकडे आहेत। त्यापैकी ही जी रांगोळी आहे ही तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही देखील काढता का? हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि रांगोळी पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा। तुम्हाला कशी वाटली, त्याबद्दलची माहिती कशी वाटली हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा, म्हणजे आपली जी ही परंपरा आहे, संस्कृती आहे ती जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करूयात। आणि त्याचबरोबर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल। व्हिडिओ पूर्ण पहा।